हेलो अजय। यस हेलो हेलो सर यस सर अजय, यस सर ये तो है सर। प्लीज रिप्लाई। हेलो हेलो। यस सर हेलो, आवाज आई ले सर तुमचा। ओके ओके, थैंक यू। सो टुडे वी आर गोइंग टू स्टार्ट न्यू टॉपिक। फर्स्ट ऑफ ऑल वी विल रिवाइज अवर प्रीवियस लेक्चर। सो आई विल शो यू वन वीडियो रिगार्डिंग दैट, सो वी गेट क्लियर आइडिया। हा जो व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे, केअरफुली तुम्ही ऑब्झर्व करा। फ्लो स्टार्टिंग विथ द प्रेझेंटेशन, एमबी फ्लो, डिस्क फ्लो, चिझल फ्लो, सबसॉयलर अँड रोटरी फ्लो, इंडिजिनियस फ्लो। द मेन पार्ट ऑफ द फ्लो आर हँडल, बॉडी, शू, शेअर अँड बील। सो body, it is the main frame to which the shoe, beam and handle are attached. As you can see in the figure, the body to which handle, shaft and the shoe is attached. What is shear? It is the narrow steel bar attached to the upper surface of the shoe longitudinally along the center line, and the handle are generally attached to the body of the plow. As you can see in the figure, the shear is attached to the shoe. The shear is attached to the shoe which penetrate into the soil and breaks it open. The shoe is also helps in stabilizing and balancing plow while in operation. The plow is provided with wooden beam and handle. थोड़ा नेक माझा नेटवर्क थोड़ा फ्लक्चुएट होता है, परत तुम्हाला स्क्रीन शेअर करतो। I will again share the screen. Network is fluctuating. What is shear? It is the product of shear, MB, that is mood board, land side, frog and tailpiece. What is shear? It is the part of the plow bottom which penetrates into the soil and makes a horizontal cut below the surface. Moldboard, it is the curved part which lifts and turns the furrow slice. Landslide side, it is the flat plate which bears against and transmits the rear side lateral thrust of the plow bottom to the furrow wall. Frog, it is the part to which other component of the plow bottom are attached. Tailpiece, it is an adjustable extension which can be fastened to the rail of the moldboard to help in turning a furrow slice. First, we'll see shear. It penetrates into the soil and makes a horizontal cut below the soil surface. It is a sharp, well-polished and pointed component. Different components of shear are called by different names, such as shear point, cutting edge, wing of shear, gunwale, cleavage edge, wing bearing. As you can see in the figure, these all the components are labeled. What is shear point? It is the forward end of the cutting edge which actually penetrates into the soil. Cutting edge, it is the front edge of the shear which makes a horizontal cut into the soil. It is beveled
to some distance. Wing of shell, it is the outer end of the cutting edge of the shell. It supports the plow bottom. Gunwale, it is the vertical face of the shell which slides along the furrow wall. It takes the side thrust of the soil and supports the plow bottom against the furrow wall. Cleavage edge, it is the edge of the shell which forms joint between moldboard and shell on the frog. Wing bearing, it is the level portion of the wing of the shell providing a bearing for the outer corner of the plow bottom. Material of shell, the shells are made up of chilled cast iron or steel. The steel mainly contains about 0.7 to 0.8% carbon and about 0.5 to 0.8 manganese beside other minor elements. Types of shear. Slip shear. Slip nose shear. Shin shear. And bore point shear. So, slip shear, it is the one piece shear which curved cutting edge having no additional part. It is the most commonly used shear, but it has got the disadvantage that the entire shear has to be replaced if it worn out due to constant use. Slip nose shear, it is the shear in which the point of shear is provided by a small detachable piece. The shear point can be replaced as and when required. As you can see in the figure, the point is provided. Then shin shear, it is the shear having a shin as an additional part. It is similar to the slip shear with the difference that an extension is provided to it by the side of the mold board. Bar point shear, it is the shear in which the point of the shear is provided by an adjustable and replaceable bar. Mold board. These are the types of mold board: general purpose, stubble, slat mold board, and sod or breaker mold board. General purpose mold board. It is made up of high carbon steel or cast iron. It turns the soil gently and gives the medium pulverization. Stubble mold board. It is made up of high carbon steel. It turns the soil quickly and gives thorough pulverization. Sod and breaker, it is also made up of high carbon steel. It has abrupt curvature and greater length to give more thorough turning but less pulverization. In slat type, this is also made up of high carbon steel. It is used in the light sticky soils. General purpose mold board. It is mold board having medium curvature lying between stubble and sod or breaker type. The sloping of surface is gradual. As you can see in the figure, the sloping is gradual. It turns the well-defined furrow slice and pulverizes the soil thoroughly. It has fairly long mold board with a gradual twist, the surface being slightly convex. This is also known as slat type. Better than turns the well-defined furrow slice and pulverizes the soil thoroughly. It has fairly long mold board with a gradual twist, the surface being slightly convex. Then stubble type mold board. It is short but broader mold board with a relatively abrupt curvature which lifts, breaks and turns the furrow slice used in the stubble soils. Its curvature is not gradual but it is abrupt along the top edge. This causes the furrow slice to be thrown off quickly, pulverizing it much better than other types of mold board. This is the best suited to work in the stubble soil. This type of MB, that is mold board, is not suitable for lands of full grasses. Sod and breaker type. It is a long mold board with gentle curvature which lifts and inverts the unbroken furrow slice. It is used in the tough soils of grasses. It turns over quickly covered soil. This is very useful where the complete inversion of soil is required by the farmer. This type has been designed for use in the sod soils. Slat type.
It is the mold board whose surface is made up of slats placed along the length of the MB. As you can see here in the figure, the slats are provided so that there are gaps between the slats. This type of MB is often used where the soil is sticky because the solid MB does not score well in the sticky soils. So what is landslide? It is the flat plate which bears against and transmits the lateral thrust of the plow bottom to the furrow wall. It helps to resist the side pressure exerted by furrow slice on the mold board. It also helps in stabilizing the plow while in the operation. Landslide fastened to the frog with the help of plow bolts. The rear bottom of the landslide is known as heel, which is rubbed against the furrow sole. Frog, as we have discussed earlier, frog is the component to which all other components of the plow are attached. Frog is the part of plow bottom to which other components of the plow bottom are attached. It is an irregular piece of metal. It may be made up of cast iron for cast iron plows, or it may be welded steel for steel plows. Tailpiece. It is an important extension of mold board which helps in turning of furrow slice. Adjustment of MB plow. For proper penetration and efficient work by the mold. तिथपर्यंत आपण लास्ट टाइम बघितला होता, त्याला थोडक्यात फक्त रिवाइज आपण केलेलं आहे. ठीक आहे, त्याच्या आधी आपण वडून बाय टिलेज, ऑब्जेक्टिव्ह ऑफ टिलेज, त्यानंतर वडून बाय प्रायमरी टिलेज, देन सेकंडरी टिलेज, टाइप्स ऑफ टिलेज. प्रायमरी टिलेज अँड सेकंडरी टिलेज, दीज आर द क्लासिफिकेशन ऑफ टिलेज. अँड टाइप्स ऑफ टिलेज मध्ये स्ट्रीप टिलेज, मल टिलेज, कंबाइन टिलेज, रोटरी टिलेज. Next, what doing by tool, implement and machines. Next, we have learned what doing by plow, types of plow, contour plowing, normal plowing, then types of plow, MB plow, disc plow, rotary plow, then chisel plow, subsoiler plow, indigenous plow. Then we have gone through indigenous plow, what doing by indigenous plow, its components. Then MB plow, its parts, different parts of MB plow, function of MB plow, then types of shear, types of mold board, what doing by landslide, what doing by tailpiece, what doing by frog. So this topic is covered. Now we will see what do you mean by plow accessories. Plow accessories. So there are different accessories which can be incorporated in the plow as per the requirement. Okay. So I will share you one screen again so you can get a complete idea regarding that. सो लँडस्लाइड म्हणजे काय, आपला टॉपिक झाला होता, त्याचं फंक्शन काय. इट इज अ फ्लॅट प्लेट विच बिअर अगेन्स्ट अँड ट्रान्समिट द लॅटरल थ्रस्ट ऑफ द प्लो बॉटम टू द फरो वॉल. इट हेल्प टू रेजिस्ट द साइड पेनिट्रेशन एक्झर्टेड बाय फरो स्लाइस ऑन द मोल्ड बोर्ड. अँड इट ऑल्सो हेल्प इन स्टॅबिलायझिंग द प्लो व्हाइल इन इज ऑपरेशन. ठीक आहे, प्लोची एक बाजू तुमचा शेअर आहे आणि दुसरी बाजू तुमची लँडस्लाइड आहे. शेअर वर जे सॉइल कट करताना जे सॉइलचं प्रेशर येते त्यामुळे तुमचा शेअर हा दुसऱ्या बाजूला ढकलला जातो, तो स्टेबल राहिला पाहिजे. म्हणून लँडस्लाइड जे शेअर जे चॅनल कट करते ते चॅनलला फरो म्हणतात. त्या फरोवर स्लाइड होते आणि तुमचा जो फ्लो आहे तो फ्लोला स्टेबिलाईज करून स्ट्रेट लाईन मध्ये ठेवते. हे फंक्शन आहे तुमच्या लँडस्लाइडचं.
त्यानंतर याच्यामध्ये लेंथ साइड इज फास्टन टू द फ्रॉग विथ द हेल्प ऑफ द पोल प्लो बोल्ड. आता फ्रॉग असं मटेरियल आहे की ज्याच्यावर लेंथ साइड मोल बोर्ड आणि शिअर तिन्ही कंपोनेंट तुमच्या अटॅच केले जातात. तिघांचा जॉइंटिंग पॉइंट आहे फ्रॉग. त्यानंतर लँड साइड इज द रिअर बॉटम एंड ऑफ द लँड साइड इज नोन एज हिल HWH. हे आपण फिलअप एक्झाम मध्ये जास्त वेळ विचारले जाते. रिअर बॉटम एंड ऑफ द लँड साइड इज कॉल्ड एज हिल. लँड साइडचा जो बॅक बॅक पोर्शन आहे त्याला आपण हिल म्हणू. HWL हिल, HEL हिल नाही, SEEL हिल. त्याच्यानंतर फ्लोचा जे बॅकवर्ड एंड आहे त्याला आपण विंज ऑफ शेअर म्हणतो. तसंच लँड साइडचा जे बॅक बॉटम एंड आहे त्याला आपण म्हणू हिल, HEEL हिल. ओके, त्यानंतर आपण बघू व्हॉट डू मीन बाय फ्लो ऍक्सेसरीज. देर आर फ्यू ऍक्सेसरीज फॉर द फ्लो सच एज जॉइंटर. पहिला आहे ऍक्सेसरी जॉइंटर, दुसरा आहे कोल्टर, तिसरा आहे गेज व्हील, लँड व्हील अँड फोर व्हील. ओके, तर मी तुम्हाला एक परत एक व्हिडिओ शेअर करतो, त्याच्यावर तुम्हाला जॉइंटर कोल्टरचे आयडिया येईल. मग आपण याच्यावर डिटेल जाऊ. वन मिनिट, आय विल शेअर यू वन व्हिडिओ रिगार्डिंग दॅट, सो यू विल गेट कम्प्लीट आयडिया, देन वी विल गो टू थ्रूआउट. I will share you one screen. So accessories of MB flow and adjustment of MB flow. Okay. So accessories of MB flow we will see. First is a coulter, second is jointer, third one is gauge wheel. So what do you mean by coulter? So it is a device used from the land ahead the furrow slice wall. It also cut the soil by plowing. आता हे जे तुम्हाला इथे दिसते याला कोल्टर म्हणतात. हे कोल्टर म्हणजे तुमचं जे एमबी प्लो आहे, एमबी प्लोचा हा बीम आहे, ते बीमला इथे एक डिस्क लावलेली आहे. ओके, याला म्हणतात कोल्टर. अलक्ष तुमच्या याला इथे नट अँड बोल्टच्या साह्याने हँग केल्या जाते. आता याचं फंक्शन काय, फरो म्हणजे काय, जे आता हा जो शेअर आहे हा शेअर काय करतो, तुमची सॉइल कट करतो, सॉइल कट करून व्ही शेप चॅनल तयार करतो. हे चॅनलला फरो म्हणतात. आणि त्या फरोला दोन वॉल्स तयार होतात. व्ही शेप जर कट केला तर इट लुक लाईक दिस. ठीक आहे, असा एक चॅनल तुमचा तयार होऊन जाईल. आता ही एक वॉल झाली तुमची आणि ही साईडला दुसरी वॉल तुमची. ओके, दिस इज अ वन वॉल अँड दिस इज अ अनदर वॉल. तर लँड साइड काय करतो, शेअर जी सॉइल कट करतो ती इथून पलवर येऊन अशी खाली पडते आणि शेअरवर जी सॉइल येते ती या बाजूला प्रेशर एक्झर्ट करते. तुमचा फ्लो ह्या राईट हँड साइडला ढकलला जातो. मग लँड साइड काय करतो, ही जी वॉल तयार होते या वॉलला फक्त लँड साइड तुमची काय, ही लँड साइड आहे सपोज, याला फक्त स्लाइड होऊन या वॉलला फिट पकडून ठेवतो आणि घासत जातो फक्त. त्यामुळे तुमचा फ्लो हा स्टेबल राहतो. तरी फरो स्लाइस कट करत असताना काही ट्रॅशेस राहतात, रूट्स, जे रूट्स त्याचे ट्रॅशेस राहतात ते कट होत नाहीत. ते कट करण्यासाठी शेअरच्या हेडला हँगिंग पोझिशन मध्ये हे फिक्स केले जाते, त्याला म्हणतात कोल्टर. कोल्टरचे दोन प्रकार आहे, स्लाइडिंग टाइप कोल्टर अँड रोलिंग टाइप कोल्टर. हा स्लाइड पण होऊ शकतो आणि
स्टेबल टाइप ठेवलं तर याला स्ट्रेट. ओके, स्लाइड होईल फक्त आणि रोल पण होईल, अशा दोन पद्धतीचे आहेत. त्याच्यानंतर याचे पोझिशन तुम्ही अप डाऊन करू शकता, याला साइड वेज पण तुम्ही ऍडजस्ट करू शकता. Coulter is a device which is used to cut the furrow slice vertically ahead the land ahead of plow bottom. Plow bottom म्हणजे प्लोचा खालचा पोर्शन, बीमचा खालचा पोर्शन त्याला बॉटम म्हणतात. इथून जे सॉइल कट येईल त्या सॉइलला फरो स्लाइसला व्हर्टिकली कट करणे. इट कट द फरो स्लाइस फ्रॉम द लँड अँड लिव्ह अ क्लिअर वॉल. आता शेअर जे सॉइल कट करतो ते कधी कधी कटिंग करताना चॅनल तयार होत नाही, सॉइल मिक्स होऊन जाते. क्लिअर वॉल तयार करण्यासाठी याचा यूज होतो. इट ऑल्सो कट द ट्रॅशेस विच आर कव्हर्ड अंडर द सॉइल बाय द प्लो. इथे काही रूट किंवा ट्रॅशेस आले असतील तर ते कट करून बरीड केले जातात, त्याला म्हणतात कोल्टर. ओके, सो इट इज अ डिवाइस विच इज यूज टू कट द फरो स्लाइस वर्टिकली फ्रॉम द लँड अहेड ऑफ प्लो बॉटम. त्याच्यानंतर इट कट द फरो स्लाइस फ्रॉम द लँड अँड लिव्ह द क्लिअर वॉल. इट ऑल्सो कट द ट्रॅशेस विच आर कव्हर्ड अंडर द सॉइल बाय द प्लो. कोल्टर मे बी रोलिंग टाइप और स्लाइडिंग टाइप. हे रोल बनवू शकतो स्लाइड बनवू, याला म्हणतात कोल्टर. ओके, तुम्हाला विचारलं इन शॉर्ट व्हॉट इज द फंक्शन ऑफ कोल्टर, सांगायचं इट कट द फरो स्लाइस. फरो म्हणजे जे चॅनल तयार होतो त्याला फरो म्हणतात, आणि त्या चॅनल मधून जी माती बाहेर पडते त्याला स्लाइस म्हणतात. फरो स्लाइस फ्रॉम द लँड अँड लिव्ह द क्लिअर वॉल. इट ऑल्सो कट द ट्रॅशेस विच आर कवर्ड अंडर द सॉइल बाय द, त्याला म्हणतात कोल्टर. आता जिथे सॉइल मध्ये ट्रॅशेस जास्त असतील, क्लिअर चॅनल तयार होत नसेल, तर तिथे याला अटॅच केलं जातं. जिथे होत असेल तिथे याला अटॅच करण्याची गरज पडत नाही, त्यानंतर कोल्टर. त्याचे दोन प्रकार आहे, टाइप्स ऑफ कोल्टर, रोलिंग कोल्टर अँड स्लाइडिंग कोल्टर. हा जो कोल्टर तुम्हाला दिसतो हा रोलिंग टाइप कोल्टर आहे, सेपरेट तुम्हाला दाखवलेला आहे रोलिंग टाइप कोल्टर. इट इज अ राउंड स्टील डिस्क. हे राउंड स्टील डिस्क आहे, यूज ऑन द प्लो टू कट द ट्रॅश अँड हेल्प टू कीप द प्लो फ्रॉम क्लॉगिंग. प्लो मध्ये क्लॉगिंग झालं नाही पाहिजे, त्याच्याकरता शेअरनी सॉइल कट केली. आता इथे तुमचा एक शेअर असतो, समजा हा इथे शेअर आहे, सपोज शेअरच्या समोर याला अटॅच केला जाते, हा शेअर आहे तुमचा, आणि इथून तुमची सॉइल कट होऊन अशी बाहेर पडेल. तिथे कधी कधी रूट्स किंवा ट्रॅशेस येतात, त्यामुळे क्लॉगिंग होऊ शकते, त्याला हा कट करतो डायरेक्ट, त्याला हा कट करतो. डिपेंड ऑन द सॉइल, ज्या सॉइल मध्ये ट्रॅफिक जास्त आहे तिथे याचा युज केला जातो. इन जनरल कोल्टर शुड बी सेट ऍट अबो 5 सेंटीमीटर शॅलोअर दॅन द डेप्थ ऑफ द प्लोईंग. डेप्थ ऑफ प्लोईंग आहे त्याच्या थोडस वर 5 सेंटीमीटर वर याला हँगिंग पोझिशन मध्ये ठेवल्या जाते. तो ऑप्टेन नीट फॉर वॉल, कोल्टर मे बी युजली सेट 2 सेंटीमीटर आउटसाइड द लँड साइड ऑफ द प्लो. लँड साइड पासून याला 2 सेंटीमीटर एवढ्या अंतरावर ठेवल्या जाते. इट इज सो फिटेड दॅट इट कॅन बी ऍडजस्टेड अप अँड डाऊन अँड साइड वेज. याला अप अँड डाऊन किंवा असं साइड वेज तुम्ही ऍडजस्ट करू शकता, याला म्हणतो रोलिंग टाइप कोल्टर. दुसरा आहे स्लायडिंग टाइप कोल्टर. स्लायडिंग टाइप कोल्टर म्हणजे स्टेशनरी नाईफ अहेड फिक्स डाऊनवर्ड इन व्हर्टिकल पोझिशन. इट इन्क्लूड द नाईफ विच डज नॉट रोल ओव्हर द ग्राउंड बट स्लाइड ऑन द ग्राउंड. नाईफ मे बी डिफरंट शेप अँड साईज आहे. आता स्टीलच्या जागेवर एक नाईफ यूज केला जातो आणि तो नाईफ स्टेशनरीच राहतो, फंक्शन दोघांचं सेमच आहे. जॉइंटर, जॉइंटर म्हणजे काय? आता डायग्राम तुम्ही बघा बाजूची. इथे एक तुम्हाला शेअर सारखं पोर्शन दिसत आहे, बघा इथे ऑब्झर्व करा, एक शेअर सारखं तुम्हाला पोर्शन दिसत आहे, दिसला? ठीक आहे, शेअर सारखं पोर्शन दिसत आहे, याला म्हणतात जॉइंटर. हा कोल्टर झाला, इथे शेअर सारखा पोर्शन दिसत आहे जॉइंटर. आणि खालची जे डायग्राम आहे, डायग्राम मध्ये हा कोल्टर पण दाखवलेला आहे, हा जॉइंटर पण दाखवलेला आहे. याचा शेप तुमच्या एमबी फ्लो सारखाच आहे. फ्लोचा हा जो बॉटम आहे, हा बॉटम बघा तुम्ही आणि हा बघा, दोघांचा शेप सेमच दिसतो, फक्त हा मोठा आहे आणि हा छोटा आहे. म्हणजे म्हटलेला इट इज अ स्मॉल इरेग्युलर पीस ऑफ मेटल हॅव्हिंग अ शेप सिमिलर टू ऑर्डिनरी प्लो बॉटम. प्लो बॉटम म्हणजे बीमच्या खालचा पोर्शन, याला म्हणतात प्लो बॉटम. प्लो बॉटम सारखा त्याचा शेप आहे सेम, याला म्हणतात जॉइंटर. इट लुक लाईक मिनिएचर प्लो, मिनी प्लो, लहान प्लो,
it look like miniature plow. The jointer should be set to cut 4 to 5 cm deep. Yala 4 to 5 cm deep cut karel, parantu ha shear cha vara jala hanging position madhe fix kele jate. The purpose of jointer is to cut a small furrow of the main furrow slice and throw it towards the furrow. म्हणजे इथून जे फरो कट होऊन बाहेर येणार त्याला परत रिगेन कट करणे हे त्याचं फंक्शन आहे. जॉइंटर शुड बी सेट ऍट नियर ऍज कोल्टर ऍज पॉसिबल, हे कोल्टरच्या जवळ याला ऍज पॉसिबल फिक्स केलं जात. पर्पज घ्यायचा टू कट ए स्मॉल फरो ऑफ द मेन फरो स्लाइस, जे मेन फरो स्लाइस येणार इथून त्याच्यामधली सुद्धा फरो कट करणे हे तुमच्या जॉइंटरचं फंक्शन आहे. ओके, हे बाय या पोझिशन मध्ये. त्याच्यानंतर गेज व्हील, त्या डायग्राम मध्ये गेज व्हील दाखवलेलं नाही. गेज व्हील इज ऍक्झिलरी व्हील ऑफ द इम्प्लिमेंट, हेल्प टू मेंटेन युनिफॉर्मिटी इन रिस्पेक्ट टू डेप्थ ऑफ द प्लोईंग इन डिफरंट सॉइल कंडिशन. इट इज युजली प्लेस इन हँगिंग पोझिशन. आता याच्यामध्ये मी तुम्हाला गेज व्हील काढून दाखवतो. आता समजा हे प्लोईंग आहे, ते जॉइंटर कोल्टर लावलेलं आहे, ते इथे एक व्हील अटॅच केलेलं असते. इथे परत आपण हा बीम थोडासा एक्सटेंड करून घेऊ आणि इथून एक मी आडवा बीम टाकला आणि मी इथे एक व्हील अटॅच करतो. याला आय हॅव अटॅच वन व्हील. ठीक आहे, याला म्हणतात गेज व्हील. आता गेज व्हीलचं फंक्शन काय, जर तुम्ही प्लो सरळ केला तर हे गेज व्हील तुमच्या लँडला खालपर्यंत आलं पाहिजे, म्हणजे इथपर्यंत हे आलं पाहिजे. सपोज याला पर्यंत आला पाहिजे. ठीक आहे, आता आपलं प्लोईंग ऑपरेशन चालू आहे. आपलं प्लो या दिशेने ट्रॅव्हल करत आहे, या दिशेने सॉइल इथून कट होत आहे, हे चॅनल तयार होत आहे तुमचं फिशअप इथे. तर या फरोला फक्त हा स्लाइडली टच झाला पाहिजे, हे व्हील, याला म्हणतात गेज व्हील. आता तुमचा फरो जर हा वरच्या दिशेला गेला, समजा हा बीम वरच्या दिशेला गेला तर हा सुद्धा वरच्या दिशेला जाणार. ठीक आहे, वरच्या दिशेला जर गेला तर हा शेअर सुद्धा वरच्या दिशेला जाणार आणि तुमचं प्लोईंग डीपली होणार नाही. ठीक आहे, ही एक गोष्ट झाली. त्याच्यानंतर जर प्लोईंग करता करता हा बीम खालच्या दिशेला गेला तर व्हील सुद्धा डाऊनवर्ड दिशेला जाईल आणि शेअर सुद्धा डाऊनवर्ड दिशेला जाईल, म्हणजे तुमचं प्लोईंग जास्त डीपली होईल. लक्षात, म्हणजे याचा मेन पर्पज काय, तुमचं जे प्लोईंग आहे ते प्लोईंग ऑपरेशन स्ट्रेट प्लोईंगची जी डेप्थ युनिफॉर्मली मेंटेन झाली पाहिजे, म्हणजे तुमचा प्लो जो आहे तो सरळ राहिला पाहिजे. त्याच्याकरता हा त्या जिथे तुमची चॅनल तयार होते चॅनलला फक्त टच करेल, तिथून तुम्ही अंदाज घ्यायचा की आपला प्लो हा सरळच युनिफॉर्मली आणि त्याची डेप्थ एकच राहत आहे आणि प्लो हा युनिफॉर्मली स्लाइड होत आहे. ठीक आहे, जर ती व्हील वरच्या दिशेला गेलं प्लोईंग करता करता तर समजून घ्यायचं आपला बीम वरच्या दिशेला गेलेला आहे आणि डेप्थ कमी होत आहे आणि परत त्याची व्हील जर खालच्या दिशेला टेकलं जास्त तर समजून घ्यायचं की आपली डेप्थ जास्त होत आहे. ठीक आहे, आणि जर सरळच राहिलं स्लाइड होत असताना तर समजून घ्यायचं आपली प्लोईंग ही युनिफॉर्मिटी होत आहे, युनिफॉर्मिटी डेप्थला होत आहे, त्याला म्हणतात गेज व्हील. ठीक आहे, याचं फंक्शन फक्त एवढंच आहे की हे जे फरो तयार होते याला फक्त स्लाइड होणं, आपण फक्त हे सरळ रेषेत होते की नाही याचा अंदाज आहे. समजा चॅनल तयार होत असेल तर याला फक्त हे घासत घासत जाईल असं व्हील बॉक्स. वरच्या दिशेला गेलं तर समजून द्यायचं डेप्थ कमी होते आणि खालच्या दिशेला समजून द्यायचं डेप्थ जास्त होते. मला लक्षात तुमचे, त्याला म्हणतात गेज व्हील. इट इज ऍक्झिलरी व्हील ऑफ द इम्प्लिमेंट, हेल्प टू मेंटेन युनिफॉर्मिटी इन रिस्पेक्ट टू डेप्थ ऑफ प्लोईंग. प्लोईंग स्पेलिंग चुकलं तर प्लोईंग पाहिजे. इन डिफरंट सॉइल कंडिशन इट इज युजली प्लेस इन हँगिंग पोझिशन, त्याला म्हणतात गेज व्हील. नेक्स्ट, आता हे झालं तुमच्या प्लो ऍक्सेसरीज. ठीक आहे, परत मी शेअरिंग स्टॉप करतो. आय विल शेअर द कम्प्लीट थेअरी रिगार्डिंग दॅट. जॉइंटर, सो व्हाट डू मीन बाय जॉइंटर?
It is a small irregular piece of metal having a shape similar due to network fluctuating or meeting is paused sometimes. I will again share screen. So jointer is a small irregular piece of metal having a shape similar to ordinary flow button. इट लुक लाइक मिनिएचर फ्लो. आता मिनिएचर फ्लो म्हणजे काय डायग्राम वरून तुम्हाला आयडिया आला असेल. मिनिएचर फ्लो आपण काय म्हटले, मिनिएचर म्हणजे स्मॉल साईजचा. स्मॉल साईजचा जो फ्लो असतो तसा टाईपचा तो दिसतो. इट पर्पज इज टू टर्न ओव्हर ए स्मॉल रिबन लाईक फरो स्लाइस डायरेक्टली इन फ्रंट ऑफ मेन फ्लो बॉटम. फ्लो बॉटम म्हणजे शेअरच्या समोरून जे फरो स्लाइस कट होते त्या फरो स्लाइस वर एक स्मॉल रिबन लाईक फरो स्लाइस तयार करणे. त्याच्या त्या फरो स्लाइस वर हा टर्न होतो आणि स्लाइड होतो आणि एक स्मॉल रिबन लाईक फरो स्लाइस त्याच्यावर परत तयार करतो. द स्मॉल फरो स्लाइस इज कट फ्रॉम द लेफ्ट अँड अप्पर साइड ऑफ मेन फरो स्लाइस अँड इन्व्हर्टेड सो द ट्रॅशेस ऑन द टॉप ऑफ द सॉइल आर कम्प्लिटली टर्न डाऊन अँड बरीड अंडर द राईट हँड साइड. म्हणजे लेफ्ट हँड साइडला जर काही ट्रॅशेस येत असतील तर हा स्मॉल फरो लेफ्ट हँड साइडला कट करतो, कारण तुमचा शेअर जो आहे तो सॉइल लेफ्ट हँड साइड पासूनच कट करतो. सॉइल तुमची लेफ्ट हँड साइड पासूनच वर येणार, हा सुद्धा त्या सॉइलवर परत एक कट देणार आणि कट करून ती लेफ्ट हँड साइडची जी सॉइल आहे त्याला राईट हँड साइडला फेकणार आणि तिथे काही ट्रॅशेस आले असतील तर ट्रॅशेसला ब्रेक करणार. कोल्टर इट इज अ डिवाइस यूज टू कट द फरो स्लाइस व्हर्टिकली फ्रॉम द लँड अहेड ऑफ फ्लो बॉटम. आता फ्लो बॉटमला व्हर्टिकली कट करतो हा, जॉइंटर व्हर्टिकली कट करत नाही, हा साइडला लेफ्ट हँड साइडला कट करतो, हा व्हर्टिकली कट करतो. It cut the furrow slice from the land and leaves a clear wall. This is a clear wall tayar karto. It cut the trashes which covered under the soil by the flow. These are two types, rolling type, sliding type. Rolling type manje kay? It is a round steel disc which has been sharp on the edge and suspended on the shank and yoke of the beam. Shank ani yoke manje kay? Jo tumcha beam ahe. Plus diagram kadun dakhoto. Ha tumcha flowcha beam ahe. बीमच्या खाली आपण एक असं बार लावला, ठीक आहे, तर याला म्हणतात शँक. ओके, आणि योक म्हणजे आता हा कोल्टर आपण इथे अटॅच केला. इथे परत तुम्हाला काढून दाखवतो. दिस इज अ शँक आणि योक म्हणजे आता हा कोल्टर आहे. तर इथे कोल्टर ज्याने इथे या बीमला जिथे तो इथे त्याचं फास्टनिंग असेल कुठेतरी, हा तुमचा योग झाला इथून तिथपर्यंत. ओके, द एज ऑफ द क्वार्टर मे बी आयदर स्मूथ ऑर नॉच. इट इज फिटेड थ्रू ऍडजस्टेड अपसाइड अँड साइड वेज. फंक्शन तुम्हाला मी अगोदरच सांगितलं, स्लायडिंग टाईपचं मी फंक्शन तुम्हाला सांगितलंच. स्टेशनरी नाईफ असतो, व्हर्टिकल पोझिशन मध्ये असतो. नाईफ डज नॉट रोल ओव्हर द ग्राउंड बट स्लाइड ऑन द ग्राउंड. हा ग्राउंड वर जी स्वरो स्लाइस शेअर पासून कट होईल त्याच्याभोवतीच तो फक्त स्लाइड होतो. त्यानंतर गेज व्हील तुम्हाला सांगितलं, ऑक्झिलरी व्हील ऑफ द इम्प्लिमेंट टू मेंटेन युनिफॉर्म डेप्थ ऑफ वर्किंग. गेज व्हील हेल्प्स टू मेंटेन युनिफॉर्मिटी इन रिस्पेक्ट टू डेप्थ ऑफ फ्लोइंग इन डिफरंट सॉइल कंडिशन. त्यानंतर लँड व्हील याच्यामध्ये एक प्रकार आलेला आहे. लँड व्हील म्हणजे काय? इट इज अ व्हील ऑफ द फ्लो विच रन्स ऑन द अनप्रूव्ड लँड. म्हणजे फ्लोला जर तुम्ही हा जो फ्लो आहे त्या फ्लोला जर तुम्हाला कुठे ट्रान्सपोर्ट करायचं असेल तर त्याला दोन व्हील तुम्ही साईडला अटॅच करायचे आणि त्या फ्लोला तुम्ही ओढायचा, त्याला म्हणतात लँड व्हील. लँड व्हीलचा सॉइल कटिंग मध्ये काही एक संबंध नाही. त्यानंतर फ्रंट फोरो व्हील अँड रिअल फोरो व्हील. फ्रंट फोरो व्हील म्हणजे इट इज अ फ्रंट व्हील ऑफ द फ्लो विच रन्स इन द फोरो. जे व्हील फोरो कट केल्यानंतर त्या फोरो मध्ये रन होते फ्रंट साईडला फ्रंट फोरो व्हील म्हणतात, आणि जे व्हील फोरो कट केल्यानंतर बॅक साईडला फोरो मध्ये रन होते त्याला रिअर फोरो व्हील म्हणतात. डेफिनेशन वरूनच तुम्ही समजू शकता. तर दीज आर द ऍसेसरीज ऑफ द फ्लो. पण एक्झाम मध्ये बऱ्याच वेळा विचारले जाते किंवा याच्यावर ऑब्जेक्टिव्ह पण बरेच विचारले जातात. ऑब्जेक्टिव्ह इन द सेन्स इट इज अ डिवाइस यूज टू कट द फोरो स्लाइस व्हर्टिकली फ्रॉम द लाइन अहेड ऑफ फ्लो बॉटम्स. त्याचा आन्सर आहे कोल्टर. सो जॉइंटर इट इज अ पर्पज इज टू टर्न ओव्हर ए स्मॉल रिबन लाइक फोरो स्लाइस डायरेक्टली इन फ्रंट ऑफ मे फ्लो बॉटम्स. Answer is jointer. Gauge wheel. It is auxiliary wheel of the implement to maintain uniform depth of working. Answer is gauge wheel. Okay. So these are the main accessories of the plow. Plow cha tumcha
डिफरंट ऍक्सेसरीज आहेत. ओके, त्याच्यामध्ये कोणाला काही अडचण आहे? एनीबडी एनी डाऊट असेल तर तुम्ही मला विचारू शकता. एनी प्रॉब्लेम्स? प्लो ऍक्सेसरीज म्हणजे काय समजलंय सर्वांना? डायग्राम पण दाखवलं मी तुम्हाला व्हिडिओ वरून. व्हिडिओ वाटल्यास मी तुम्हाला गुगल क्लासरूम वर शेअर करतो, त्याच्यावरून तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आणि ही नोट्स मी गुगल क्लासरूमला तुम्हाला शेअर करेल थोड्या वेळात. ठीक आहे, जे लेक्चर आपलं इच अँड एव्हरी लेक्चर होणार त्याचे नोट्स तुम्हाला गुगल क्लासरूम वर मिळून जाणार. लक्ष झालं तुमच्या? तर आता पुढच्या वीक मध्ये जमलं तर आपण आपले दोन एक लेक्चर थोडे एक्स्ट्रा घेऊ, म्हणजे आपला टॉपिक हा त्या वीक मध्ये कव्हर होऊन जाईल. एखाद दोन लेक्चर या महिन्यात पेंडिंग होते माझे, तर ते थोडेसे मी तुमचे एक्स्ट्रा कव्हर अप करण्याचा प्रयत्न करेल. ओके, या महिन्यात नाही झाला तर नेक्स्ट महिन्यामध्ये आपला टॉपिक हा लवकर कव्हर होईल. आणि टॉपिक जास्त मोठा नाही आहे, त्यामुळे आपण थोडंसं हळूहळू घेतोय. ठीक आहे, अजून आपल्याकडे भरपूर वेळ आहे, त्याच्यामुळे आपण स्लोली स्लोलीच घेणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात पण येईल. तर ह्याच्यामध्ये काही अडचण आहे आजच्या टॉपिकमध्ये कोणाला? सिंपल टॉपिक आहे, आपण आतापर्यंत बघितलं होतं व्हाट डीन बाय टिलेज म्हणजे काय, त्याचा ऑब्जेक्टिव्ह काय, प्रायमरी टिलेज, टिलेजचं क्लासिफिकेशन, क्लासिफिकेशन आणि टाईपमध्ये फरक आहे. तर क्लासिफिकेशन विचारलं तर त्याच्यामध्ये प्रायमरी आणि सेकंडरी, आणि टाईप्समध्ये विचारलं तर स्ट्रीप टिलेज, मल्ट टिलेज, रोटरी टिलेज, डबल टिलेज, कंबाईन टिलेज. नंतर टाईप्स ऑफ फ्लो मध्ये इंडिजिनस फ्लो, एमबी फ्लो, डिस फ्लो, रोटरी फ्लो, चिझल फ्लो, सबसॅडल फ्लो. त्यातला आपण इंडिजिनस फ्लो बघितला, त्याच्यामध्ये त्याचे पार्ट्स बघितले. त्याच्यानंतर एमबी फ्लो बघितला, एमबी फ्लोचे पार्ट्स बघितले. एमबी फ्लो मध्ये शेअर येतो, ते शेअरचे टाईप्स आपण बघितले. त्याच्यानंतर परत शेअरचे पार्ट्स आपण बघितले. बरेचसे स्टुडंट पार्ट्स आणि टाईप्स मध्ये फरक ओळखत नाहीत. तर एक्झाम मध्ये विचारलं तर एक्सप्लेन द पार्ट्स ऑफ शेअर विथ नीट स्केच, तर ते टाईप्स ऑफ शेअर लिहितात. आणि टाईप्स ऑफ शेअर विचारलं तर पार्ट्स ऑफ शेअर लिहितात. तर टाईप्स आणि पार्ट्स मध्ये फरक आहे. पार्ट्स म्हणजे शेअरचे पार्टचे नाव सांगा. फ्रंट पार्टला काय म्हणतात, साईड पार्टला काय म्हणतात, लोअर पार्टला काय म्हणतात, बॉटम पार्टला काय म्हणतात. टाईप्स म्हणजे त्याचा शेपनुसार त्याचे टाईप्स वेगवेगळे येतात. ते त्यानंतर आपण ते मध्ये बघितलं फ्रॉग म्हणजे काय, लँडस्लाइड म्हणजे काय, लँडस्लाइडचं फंक्शन आपण बघितलं, टेलपीस म्हणजे काय ते आपण बघितलं. त्यानंतर मोल्डबोर्ड, मोल्डबोर्डचे टाईप्स आपण बघितले, कोणता टाईप्स कुठे यूज होतो, त्याचा कर्वेचर कोणत्या पद्धतीचा आहे, त्याचं फंक्शन्स काय आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण फ्लो ऍक्सेसरीज बघितले. फ्लो ऍक्सेसरीज मध्ये जॉइंटर म्हणजे काय, कोल्टर म्हणजे काय, त्यानंतर गेज व्हील म्हणजे काय, लँड व्हील म्हणजे काय, फोर व्हील म्हणजे काय. ओके, एवढा टॉपिक आपला कव्हर अप झालेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट लेक्चरला आपण काही टर्मिनॉलॉजी बघू, त्यामध्ये एमबी फ्लोची ऍडजस्टमेंट आपण बघू. आता ऍडजस्टमेंटमध्ये आपल्याला फ्लोईंगची डेप्थ कमी जास्त करायची असेल तर त्याच्यामध्ये एक ऍडजस्टमेंट आहे. आणि जे चॅनल तयार होते, जो फरो तयार होतो, चॅनलला फरो शब्द लक्षात ठेवा. फरो म्हणजे फ्लोनी जी सॉइल कट केली, जे चॅनल तयार होते त्याला फरो म्हणतात. तिथून जी सॉइल बाहेर पडते ती स्लाईसच्या स्वरूपात पडते, त्याला फरो स्लाईस म्हटलं. फरो स्लाईस, स्लाईस झालेली चॅनल, ज्या चॅनलमधून सॉइल स्लाईसच्या स्वरूपात बाहेर पडली, जिथे चॅनल तयार झालं ते स्लाईस झालेलं चॅनल, फरो स्लाईस. आता फरो स्लाईस हा शब्द तुम्ही आता नेहमी लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये कन्फ्युजन जास्त होण्याचं काम नाही. तर जी फरो स्लाईसची जी विड्थ आहे, ती विड्थ कमी जास्त करण्यासाठी एमबी फ्लो मध्ये एक ऍडजस्टमेंट आहे. आणि फरो स्लाईसची डेप्थ कमी जास्त करण्यासाठी एक ऍडजस्टमेंट आहे, त्याला म्हणतात ऍडजस्टमेंट ऑफ एमबी फ्लो. ओके, किंवा त्याला दुसरं नाव आहे सक्शन ऑफ एमबी फ्लो. ओके, तर दोन ऍडजस्टमेंट आहे, एक व्हर्टिकल सक्शन, एक हॉरिझॉन्टल सक्शन. आता हे व्हर्टिकल सक्शन आणि हॉरिझॉन्टल सक्शन हे आपण नेक्स्ट लेक्चरला बघणार आहे. थोडक्यात तुम्हाला कल्पना देऊन देतो, व्हर्टिकल सक्शननी तुम्ही डेप्थ कमी जास्त करू शकता आणि हॉरिझॉन्टल सक्शननी तुम्ही विड्थ कमी जास्त करू शकता. त्यासाठी तुम्हाला शेअरचे तीन कंपोनंट्स माहीत पाहिजे. एक शेअरचा पॉइंट ऑफ शेअर जो तुमचा फ्रंट पार्ट आहे तो, त्यानंतर लँडस्लाईड कुठं असते ते माहीत पाहिजे, मोल्डबोर्ड कुठं असते पाहिजे. ठीक आहे, मोल्डबोर्ड, लँडस्लाईड आणि शेअर. ओके,
आणि शेअरचे पार्ट्स तुम्हाला माहित पाहिजे त्याच्यासाठी लक्षात. तर ते ऍडजस्टमेंट आपण बघू आणि त्याच्यामध्ये काही परत टर्मिनॉलॉजी आहे. सेंटर ऑफ पूल म्हणजे काय, लाईन ऑफ पूल म्हणजे काय, सेंटर ऑफ पॉवर म्हणजे काय, व्हर्टिकल क्लेव्हिस म्हणजे काय, हॉरिझॉन्टल क्लेव्हिस म्हणजे काय, लाईन ऑफ पूल म्हणजे काय, सेंटर ऑफ रेजिस्टन्स म्हणजे काय, त्याच्यानंतर ड्राफ्ट म्हणजे काय, हॉर्स पॉवर म्हणजे काय, त्याच्याशी रिलेटेड काही फॉर्म्युलेज आहेत. ठीक आहे, पॉवरशी रिलेटेड काही फॉर्म्युलेज आहेत आणि त्याच्याशी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स आहेत. तेवढे टर्म्स आपण याच्यामध्ये बघू नेक्स्ट लेक्चरला. आणि त्याच्यानंतर सेकंड टॉपिक आपला डिस्प्लोचा नंतर तयार सुरुवात होऊन जाईल. ओके, सिम्पल टॉपिक आहे, याला दिलेल्या नोट्समधून तुम्ही एकदा वाचा. जी रेकमेंडेड बुक आहे आपल्या सिलेबसमध्ये त्याची नोट्स मी तुम्हाला देतो आहे. नोट्स क्लिअरफुली तुम्ही वाचा. ठीक आहे, आणि नोट्स मी तुम्हाला गुगल क्लासरूमवर शेअर करेल. ओके, तर चालेल. आता 56 कॅन्डिडेट आहेत. ओके, इन्क्लुडिंग मी 58. टोटल कॅन्डिडेट आर 57. तर श्रेयस, आता तुम्ही अटेंडन्स घ्या. यस सर. आणि 57 कॅन्डिडेट मला अटेंडन्स मध्ये दिसले पाहिजे. आता जे लिव्ह झाले त्यांचे अटेंडन्स नाही लागणार, कारण अटेंडन्स मी शेवटीच घेतो, सुरुवातीला घेतच नाही. ठीक आहे, नेटवर्क इश्यूचे प्रॉब्लेम समजू शकतो. माझे नेटवर्क 2-3 गेलं, तुमचंही जाऊ शकते. पण कसं आहे, एक लिमिट तर येणारच ना शेवटी, की जिथे तुम्हाला फिक्स प्रेझेंट राहावंच लागेल. असं नेहमी नेहमी नाही म्हणू शकत की शेवटीच माझं नेटवर्क गेलं. एक दोन ठीक आहे, पण नेहमी नेहमी असं बरंचसं कन्सिडरेशन केलेलं आहे. आता प्रेझेंट राहणं तुमच्यावर डिपेंड आहे. माझं काम शिकून आहे, जेवढे अटेंडन्स येईल सर्वात शेवट लास्ट पॉईंटला तेवढे मी घेणार, तेवढीच मी अटेंडन्स लावणार. ओके, गुगल क्लासरूम चेक करणे ही तुमची जबाबदारी आहे. आणि गुगल क्लासरूमवर रोज काही ऍक्टिव्हिटी येतात का नाही येत हे तुम्हाला नोटिफिकेशन येणार. तुम्ही तुमचं जीमेलचं नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. ठीक आहे, मोबाईलमध्ये जाऊन नोटिफिकेशन कसं ऑन करतात हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त मोबाईलचं ऑपरेटिंग समजत असेल, सांगण्याची एवढी गरज नाही. म्हणजे काहीही तुम्हाला गुगल क्लासरूमवर टाकलं तुम्हाला नोटिफिकेशन आलं पाहिजे तुमच्या मोबाईलवर. डायरेक्ट नोटिफिकेशन दिसलं पाहिजे की काय नोटिफिकेशन पोस्ट केलं आणि आपल्याला काय सध्या अजून तर काही टाकलंय, सध्या नोट्सच टाकलेले आहेत. आता हळूहळू टाकणं सुरुवात होऊन जाईल. जसजसं टाकेल तसतसं तुम्हाला ती ऍक्टिव्हिटी पूर्ण करायची. ओके, तर चालेल. ठीक आहे, आपलं लेक्चर आपण इथे स्टॉप करू. काही अडचण असेल तर मला नेक्स्ट लेक्चरला तुम्ही जरूर विचारा. एक वेळ आणि 10 वेळा विचारलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. हा टॉपिक आम्हाला समजला नाही, तुम्ही एकदा परत रिवाईज करा. तसं जर तुम्ही म्हटलं तर काही प्रॉब्लेम नाही, तो टॉपिक आपण परत एकदा रिवाईज करून. ओके चालेल. ठीक आहे, एक दोन लेक्चर आपण एक्स्ट्रा घेऊ या महिन्यात, नाही झाले तर पुढच्या महिन्यात. आपला टॉपिक जो 2 लेक्चरचा मागे राहिला तो कव्हर अप होऊन जाईल. ठीक आहे, चालेल मग. ठीक आहे, आपण आपलं इथे लेक्चर एंड करू. थँक्यू व्हेरी मच फॉर जॉईनिंग.